नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहेत पर्यावरण प्रकल्पामध्ये आपत्ती व्यवस्थापन प्रकल्प मराठीत संपूर्ण माहिती दिलेली आहे या प्रकल्पामध्ये आणि PDF पण अवेलेबल आहे तुमच्यासाठी। खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करू नका। यावर तुम्हाला PDF अवेलेबल आहे। हा प्रकल्प सविस्तरपणे पहा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा। आपत्ती व्यवस्थापन याची अनुक्रमणिका, प्रकल्पाची प्रस्तावना, प्रकल्पाची उद्दिष्टे, विषयाचे महत्त्व, विषयाची कार्यपद्धती, अभ्यास पद्धती, निरीक्षणे, विश्लेषण, निष्कर्ष सर्व मुद्दे आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत आणि आपण अशाच प्रकारचे प्रोजेक्टचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती आणत असतो, म्हणून आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा। आपले मित्रमैत्रिणींना पण जो प्रोजेक्ट हवा असेल तो कमेंट करून सांगा, आम्ही तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवर त्या प्रोजेक्ट आणू। आपण अशाच गरजू विद्यार्थ्यांसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलवर विविध प्रकारचे प्रोजेक्ट आणत असतो। सेंद्रिय शेती, जैवविविधता, वायू प्रदूषण, जल प्रदूषण, ध्वनी प्रदूषण सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवर भेटेल, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवर सेट आणि आपल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक शेअर करा। आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आणत असतो। आपल्या यूट्यूब चॅनलवर आत्तापर्यंत 100 प्रोजेक्टचे व्हिडिओ अवेलेबल आहेत। तुम्हाला कोणता प्रोजेक्ट हवा असेल तो आपल्या चॅनलला भेट देऊन आपल्या प्लेलिस्टमध्ये पाहावे। पूर्ण व्हिडिओ पहा आणि या प्रोजेक्टची PDF पासवर्ड या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि पासवर्ड सापडला नाही, तुम्हाला PDF हवी असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावर मेसेज करा, आपल्याला PDF भेटून जाईल। व्हिडिओ पूर्ण पहा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा। चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करीत नाही। तुमच्यासाठी आम्ही चांगला व्हिडिओ तयार करून आणत असतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंत हा चॅनल जाऊन द्या। चॅनलला सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा।